रात्री अपरात्री कधी शेवपुरी खायची भुकी आली आणि जर घरामध्ये शेवपुरी नाहीये तर सगळ्यात इझिएस्ट वे ब्रेड घ्या, ब्रेडला बारीक तुकडे करा, छानपैकी त्याला असे खरपूस बटर लावून भाजा, झाला तुमचा बेस्ट तयार. त्यानंतर 2 बटाटे उकडा, थोडासा कांदा घ्या, थोडा टोमॅटो घ्या, हिरवी चटणी असेल तर उत्तम, नसेल तर वेगळी शेवपुरी बनवा, थोडा मायो टाका किंवा बटर लावा. माझ्याकडे हिरवी चटणी होती आणि माझ्याकडे एक खजूरची चटणी पण होती तर ती मी लावली. हे शक्यतो फ्रीज मध्ये नेहमी ठेवायचं, फरक बघायचं. आणि असं करून मी ब्रेडची शेवपुरी बनवली. एक मिनिट, इतका गोष्टी कमी आहे बाकीत चांगला बोल असतो. चाट मसाला,